संजय मंगळे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलेलो आहे. बऱ्याच लोकांना वाटत होतं की मी ज्या वेळेस फलक लेखन करतो की मी खडू कसा धरावा, कशा पद्धतीने लिहावं याविषयी सुद्धा माहिती सांगायला हवी. फळा लिहित असताना फळाचा आकार मानाचा आपण विचार करायला पाहिजे, त्यानंतर आपल्याला काय लिहायचं आहे याचाही आपण विचार करायला पाहिजे. आधी रफ स्केच करून घ्यायचं की आपल्याला कशा पद्धतीने फॉन्ट घ्यायचे आहेत, काय लिहायचं आहे, हे सर्व जुळवल्यानंतर आपण एक अंदाजे एक रफ या ठिकाणी लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला कलरिंग करायचं आहे, म्हणजे कलर चॉकने कलर करायचं आहे. आता या ठिकाणी मी सुरुवातीला साधं लिहिताना फक्त हलक्या हाताने स्केचिंग सारखं या ठिकाणी रफ स्केच करतो आणि त्यानंतर त्या अक्षराला मी ठळक करतो. आता जो फॉन्ट घेणार आहे त्याच्यासाठी मी हा मोठा चॉक, या मापाचा चॉक घेतला आणि याच्याने मी हलक्या हाताने लिहिणार आहे, त्यानंतर त्याला आउटलाईन करून त्याला पूर्ण रंगकाम करणार आहे. आता बघा, हा चॉक जसा पकडला आपण लिहत असताना कसंही तिरकस धरा, 45 अंशात धरा, 40 अंशात धरा, 60 अंशात धरा, कसंही धरा तुम्ही. चॉक एकदा जसा पकडला तर पूर्ण अक्षर होईपर्यंत त्याच पद्धतीने चॉक धरायचा आहे, त्याला बदल करायचा नाही. म्हणजे अक्षरामध्ये ती जे तो जो लय आहे चॉकचा तो पूर्णपणे आपला जसाच तसा दिसतो, नाहीतर मग प्रत्येक वेळेस तुम्ही चॉक उलट सुलट जर करत असणार तर त्या अक्षराचा जो लय आहे किंवा अक्षराचा म्हणजे जी स्टाईल आहे त्याच्यामध्ये बदल होतो आणि ते आपल्याला विचित्र वाटतं. म्हणून लिहित असताना चॉक जसा पकडला एकदा तर त्याच पद्धतीने आपण चॉक पूर्ण पकडायचा आहे, पूर्ण लिहीपर्यंत तसाच राहू द्यायचा आहे. आता या ठिकाणी मी उलट, म्हणजे हा 45 अंशामध्ये आहे आणि त्याचे उलट मी हा चॉक पकडलेला आहे. आता या ठिकाणी मला लोकमान्य लिहायचं आहे, रफ स्केच करतोय मी. सरळ रेषा घेतली, त्यानंतर या ठिकाणी कळ घेतला. आता हा कची जी रेषा आहे ही मी वेगळ्या स्टाईलने करणार आहे, त्याच्यासाठी मी याला या ठिकाणी सोडतो. आता इथून मला मान्य लिहायचंय, लोक मान्य. आता मान्य लिहिण्यासाठी मी काय केलं, या ठिकाणी लाईन दोरीने एक रफ लाईन मारून घेतली. Thank you.
या ठिकाणी पट्टीचाही वापर करू शकतात, पट्टीने तुम्ही रेषा मारू शकतात. ज्यांना डायरेक्ट हाताने रेषा मारायची सवय असेल त्यांनी डायरेक्ट करायचं आहे, पण ज्यांना सवय नसेल त्यांनी या ठिकाणी पट्टी यूज केली तरी काही हरकत नाही. आउटलाईन पूर्ण केलेली आहे. आता या ठिकाणी हाच रंग मी या रंगाचा चौक मी या ठिकाणी वापरणार आहे. आता समजा तुम्हाला दोन रंगामध्ये जर करायचं असेल तर या ठिकाणी अर्धा चौकची म्हणजे त्याच रंगाची आउटलाईन मारायची, जो रंग आपल्याला भरायचा आहे त्याच रंगाची तुम्ही आउटलाईन मारू शकता. काही शिक्षक लिहित असताना ओला चॉक करतात, पण मी काही ओला चॉक करत नाही. तुम्हाला जर चांगलं वाटत असेल किंवा तुम्हाला जर ते सफिशियंट वाटत असेल तर तुम्ही करू शकता, परंतु मी या ठिकाणी कोणताही चॉक ओला करून लिहित नाही. आता बघा या ठिकाणी मी हे प्लेन कलर भरलेले आहेत. आता फक्त ऑरेंज कलरने त्याची शॅडो बाजूला न दाखवता मधल्या बाजूने दाखवणार आहे. Thank you.
ठिकाणी लोकमान्य एकच शब्द आहे, मान्य वेगळं आणि लोक वेगळं दिसतंय आपल्याला, तर याला जवळ घेतो. आता व्हाईट चॉकने दुसऱ्या बाजूचे फक्त उसट कोणत्या ठिकाणी, डार्क कोणत्या ठिकाणी, लाईट असा व्हाईट चॉक मारणार आहे.